इंडिया समिट आज या ठिकाणी 2023 आयोजित केलं आहे। खरं म्हणजे एक अतिशय वर्ल्ड क्लास इव्हेंट जो आहे तो या ठिकाणी आयोजित केलेला आहे। खरं म्हणजे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली अशा अनेक सेक्टरला प्राधान्य देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने जे वॉटर ट्रान्सपोर्ट आहे, वॉटरवेज आहेत, त्याचबरोबर आपली JNPT आहे, इतर आपले पोर्ट्स आहेत, याला डेव्हलप करण्यासाठी फार मोठी मदत यामुळे होणार आहे। कार्गोला मदत होईल आणि त्याचबरोबर आपला महाराष्ट्राचा 720 किलोमीटरचा एक कोस्टलाईन एरिया आहे, हे सगळ्यात मोठी समृद्धी आहे आणि त्यामुळे अशा प्रकारच्या आज MOU खूप मोठ्या प्रमाणावर झाले। आपली जी पोर्ट पॉलिसी आपण जी केलेली अतिशय म्हणजे पोर्ट पॉलिसी अतिशय सुटसुटीत आणि मोठ्या प्रमाणावर उद्योग या आपल्या राज्यामध्ये यावेत अशा प्रकारची आपण पोर्ट पॉलिसी केली, त्याच्यामध्ये सर्वांच्या सूचना घेतलेल्या आहेत। त्यामुळे खऱ्या अर्थाने आज समुद्रातून देखील मोठ्या प्रमाणावर वाहतूक करण्यासाठी एक मोठा जो पर्याय आहे त्याला एक फोकस केलेला आहे या आजच्या या ग्लोबल इंडिया समिटमध्ये, मॅरिटाईम समिटमध्ये। कारण शेवटी जी ट्रॅफिक आहे ती ट्रॅफिक समुद्रमार्गे वॉटर ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणावर करता येते। त्यासाठी मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून भारत सरकारने, मोदीजींनी हे ठरवलं आहे की या सेक्टरला देखील फोकस करायचा आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ह्यूज पोटेन्शियल आहे। या पोटेन्शियलचा वापर यासाठी नक्की होईल आणि महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पोर्ट पॉलिसीच्या माध्यमातून डेव्हलपमेंट होईल, इंडस्ट्री येईल, पोर्ट होतील, मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होईल, येणं जाणं सुकर होईल, प्रवासी वाहतूक, माल वाहतूक हे देखील होईल आणि त्यामुळे एक प्रकारचं महाराष्ट्राला देखील मोठ्या प्रमाणावर बूस्ट या ठिकाणी मिळेल आणि महाराष्ट्राच्या माध्यमातून देखील एक जी कोस्टल सिक्युरिटी जी आहे ती देखील आपण पाहतो की मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राचं योगदान त्याच्यामध्ये आहे आणि मग अशा प्रकारच्या इव्हेंटमुळे या सगळ्याला चालना मिळेल। एकंदरीत पूर्ण देशभरामध्ये याला चालना मिळेल आणि हा सेक्टर देखील मोठ्या प्रमाणावर याची प्रगती होईल।